इन्व्हेस्ट इन टू वेल्थ याच्यातला हा यशस्वी प्रयोग मी पाहिला, अनेक प्रयोग बघितले, पण यांनी ज्या रीतीने सॅग्रिगेट केलं आहे सगळं, त्यातून बायो फर्टिलायझर तयार होतं, त्याच्यापासून जनरेटरमधून इलेक्ट्रिसिटी तयार होते, बायो फर्टिलायझरच्या बरोबर अनेक प्रकारच्या वेस्ट रिसायकलिंग होतात, यात व्हॅल्यू ॲडिशन आहे आणि हा प्रोजेक्ट देशातला यशस्वी प्रोजेक्ट झाला. मला बघून अतिशय आनंद झाला, कारण आतापर्यंत या क्षेत्रामधले प्रोजेक्ट्स जवळपास सक्सेस झाले नव्हते. त्यामुळे याची कॅपिटल कॉस्ट कमी करणं, इंडिजिनियस मशिनरीमध्ये आणणं आणि याच्यामध्ये अजून व्हॅल्यू ॲडिशन केलं तर हा पूर्ण PPP मोडमध्ये पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट व्हायबल होईल. कॉर्पोरेशन आणि राज्य सरकारला यात इन्व्हेस्टमेंट करायची गरज पडणार नाही. एवढं चांगलं यातून उत्पन्न निघू शकतं आणि लोकांना रोजगार पण मिळू शकतो.